पूर्णपणाने माझी असलेली ताकद ते आता आलेच त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी दाखवणार आहे. ते ज्या ज्या ठिकाणी मी येणं त्यांना अपेक्षित असेल त्या ठिकाणी मी प्रचारार्थ 100% येईन. आणि माझ्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची या मतदारसंघातील मी आत्ताच बैठक त्या ठिकाणी घेतली. त्यामुळे माझा पक्ष आणि माझे कार्यकर्ते हे सुद्धा पूर्ण ताकदीने योगेश कदमांच्या पाठीमागे उभे राहतील. तर एकीकडे लाडकी बहीणसाठी योजना राबवली जाते तर दुसरीकडे महागाई प्रचंड वाढते, तर याबाबत काय सांगता? नाही, महागाई वाढण्याचा आणि लाडकी बहीण योजनेचा दुरान्वयही काडी मात्र संबंध नाही. या योजनेच्यामुळे ज्यांना स्वप्न पडलेली होती, 10-12 जण मुख्यमंत्री पदाचे बाशिंग बांधून बसलेले होते, त्यांचा स्वप्नभंग दिवसा झालेला असल्यामुळेच ते या गोष्टीवरती नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण त्यांचं ते फोल ठरेल. महागाईचा स्तर हा नेहमीच असा चढ उतार त्या ठिकाणी होत असतो. उलट शेतीमालाच्या दरामध्ये वाढ झालेली आहे आणि असं स्पेसिफिक उदाहरण दिलं की याच्यामध्ये वाढ झाली तर त्या बाबतीमध्ये बोलता येईल. कारण आम्हाला 288 जागांवरती आम्ही ठरवले, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी, बावनकुळे, प्रफुल्लभाई, आम्ही सर्वांनी म्हणून 288 जागा महायुती म्हणून लढायच्या आहेत आणि जिंकायचं आहे या निर्धाराने आम्ही उतरलेले आहोत. त्याच्यामुळे घटक पक्षांच्या म्हणजे स्वतःचा पक्ष सोडून, म्हणजे समजा मी राष्ट्रवादीचा आहे पण उद्या काही ठिकाणी शिवसेनेच्या सहकाऱ्यांच्या मनात काय असेल, इथलं नाही म्हणत मी, इतर ठिकाणी किंवा भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांच्या मनात काय असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा एक चांगले सलोख्याचे उत्तम समन्वयाचे संबंध असल्यामुळे त्याचा आम्ही सगळीकडेच प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने हे करणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.